हत तिच्यात अशह्य बैताडवाण्याची. जे कामं करायचे आहे ते कामं नाही करत आणि भलतेच कामं घेऊन बसते. शांते, अ शांते, काय करून राहिली म्हटलं हे? काय करून राहिली? काऊन दिसून नाही राहिलं काय तुम्हाला? काय करून राहिली तर मला विचारून राहिले काय करून राहिले? आ दिसून नाही राहिलं काय काम करून राहिली मी तर? आ दाणे साफ करून राहिली ना, पाकड पुकड करून ठेवून देतो म्हटलं. अहो माय माझे, हे काम नंतरही करणं होते म्हटलं. आ अर्जंट आहे काय साफसूफ करणं, पाकड पुकड करणं? घरी राहतं तेव्हा एक दीड घंटा करशील तर तेव्हाच तर साफ होऊन जाते. आ कायले घेऊन बसली म्हटलं? जे कामं करायचे आहे ते कामं करणं. अमाय जे काम करायचे आहे म्हणजे हे काय फालतूचे काम होय काय? आ कामच होय ना हे बिघक? हो कामच होय, पण मी म्हणतो हे नंतरही करता येते. हा घरी सुनबाई राहते तर तेही करू शकते. हा दुपारी काम धंदे झाल्यावर करत नाही का बबीता? करते ना. मग तू कायले करून राहिली म्हटलं? वावरात तिकडे फन गिन वेचायचे आहे, बाया गिया पाहिनं ते नाही समजत काय? अस तस म्हणा मग डायरेक्ट हा घुमून फिरून कायले म्हणून राहिले? फालतूचे काम आहे मग घरी राहतं तेव्हा करत जायन माय माझेन हे ते. हा जास्तीचं कायले बोलून राहिले? तुम्ही जे बोलायचं आहे ते डायरेक्ट बोला ना. कोणतं काम आहे काय काम आहे तर? हो तेच म्हणून राहिलो मी. जाय म्हटलं गावात घुम आणि पाय पाच सहा बाया आणि सांगून दे फन वेच आले. मग अजून तुले तर माहित आहे वेळेवर बाया भेटाले नाही पाहत. त्याच्यानं म्हटलं घुम थोडीशी गावात आणि घेऊन जाय बाया. अमाय हो हो प्रकाशचे बाबा म्हणून गिरून तर बरोबर राहिले तुम्ही. मग एक काय ना सगळ्याचे कामं येते. तो म्हणते माया वावरात चला आणि तो म्हणते माया वावरात चला. मग तर गावातलाही मजूर भेटाले नाही पाहत. हो तेच म्हणून राहिलो मी. दोन चार दिवसाचं काम आहे वेचून टाक. हा मग टेन्शन नाही. बरं ठीक आहे ना, सांगतो मी दोन चार बाया. पण मी म्हटलं तुम्ही मले सांगायला आले आ तर तिकडच्या तिकडे तुम्हाला नाही जात आलं काय बायाले सांगायले? आ तुम्ही तुमचे पाय नका दुखत जाऊ, फक्त माये पाय दुखत जा तुम्ही. तसं नाही आहे, पाय दुखवायची गोष्ट नाही आहे. आ तू म्हणशील तर तू ऐकते. मी म्हटलं तर मले हो काकाजी नाही काकाजी परवाईन नरवाईन अशा करत राहते म्हणून म्हटलं तूच आहे तू ऐकते बाया. तू सांगायला जातो म्हटलं बायाले तर दुसऱ्या दिवशी वावरात मजूर येते आणि मी जातो सांगायला तर मले म्हणते मी आज बँकेत जातो काकाजी, मी पार्लर मध्ये चालली, मी बाजारात चालली, हा कोणी पाहून पण जाते. मग मी सोमवारी येईन ना मी बुधवारी येईन अशा करत राहते म्हणून म्हटलं तू जाय आणि सांगून दे. सगळेच्या पहिले काम झालं पाहिजे ना आपलं. हा मग काय पाणी गिनी पडलं तर मग पेरणच राहते. बर ठीक आहे जातो जातो आणि सांगून देतो. हो हो तो उठ मग आता जाय पहिले ते सांगून दे तिकडे. हा हे काम काय आरामात होत राहते. बर बर चालली ना चालली जातो मी. अमाय कोणाच्या घरी जाऊ गळ्या पहिले? रूपाच्या घरी जाऊ का मंदाच्या घरी जाऊ का प्रीतीच्या घरी जाऊ आशाच्या घरी जाऊ? समजून नाही राहिलं मले कोणाच्या घरी जाऊ तर. जाऊ दे एक काम करतो, एका लाईनी ना सगळ्याच्या घरी जातो. तशा तर म्हणा सांगितल्यावर येतेस नाही नाही म्हणत, खाली असल्यावर बायना नाही करत येऊनच जाते. चालले काले सांगूनच देतो आता सगळेले. बाई शीला आई आहे काय घरी? नाही ना शांताजी आई घरी नाही आहे, रूपा काकूच्या घरी जातो म्हणे तर तिथंच असेल मग रूपा काकूच्या घरी जाऊन पा. असं असं रूपाच्या घरी आली आहे काय? चांगलं आहे ना मग तिच्या तिथंच सांगणं होते. तशी मी आता रूपाच्याच घरी चालले. अन आजी कालचे पैसे म्हटलं कधी द्यान तुम्ही? आज द्यान का उद्या द्यान? थांबून जाय ना बाई. आ दोन दिवस थांबून जाय म्हटलं, अजून शेंगा पाकड पुकड व्हायचे साय. मग दाणे साफ झाल्यावर समजते कोणाची किती दाणे आहे काय दाणे आहे. आ तुम्ही ना फोडले तर तसेच बांधून ठेवले ना आ तुमच्या बोरीत. हो काय आजी मग थांबा लागेल ना दोन दिवस? हो हो थांबून जाय ना दोन दिवस थांबून जाय, देतो मी तुले पैसे. अर्जंट आहे काय? हा काही घेवायचं असं तर सांग, देतो तुले 20 रुपये. नाही नाही आजी अर्जंट घे नाही आहे, सहज विचारलं. बर काम राहीन तर सांग ग, नाही तर मग दोन दिवसानंतर भेटूनच जाईन तुमचे पैसे. ठीक आहे ना आजी. हो ग काय लताबाई आता मी पळून चालली होती का तुम्ही पळून चालले होते म्हटलं पैसे द्याले आले घरी? अव तसं नाही आहे, तूही कुठं जात नाही पळून आणि मी कुठं जात नाही. पण म्हटलं तुझे पैसे तुले पाहिजे नाही काय? हा तुझे पैसे तुले देऊन द्या म्हटलं. मग आणखी उधार उधार चांगलं नाही वाटत ना मले तर. उधारी अजिबात नाही आवडत बा. त्याच्यानं म्हटलं ज्याचे पैसे त्याले देऊन द्या. हा काय अम्मा आहे बाई? हो हो इथंच बसली आहे ना हे इथंच बसली आहे वाटते लय वेळची. रूपा शांता काकू आली म्हटलं? या ना शांता मावशी कशा काय आल्या? आता तुम्हाला तर माहितच आहे काम पडते तर यास लागते. आ काम पडल्यावर येत नाही का? येतोच ना मी. हो हो येताना.
बोला काय म्हणता, कोणतं काम आहे? हो काकू सांगा म्हटलं, कोणत्या कामी पडू? काही नाही हो रूपा, बायाच पाहून राहिली मी, 5-6 बाया पाहिजे मले, फन हवे चाले तर म्हटलं तुम्ही खाली असाल तर चालता काय वावरात? वो वो मावशी खालीच थाय मी हप्त्याभरापासून, आ घरी घरीच थाय, येईन ना कधी या लागते सांगून द्या, सकाळून या लागते दुपारून या लागते, आ तसं येईन मग आम्ही, सकाळून नाही व दुपारूनच जाऊ ना, आ दुपारूनच जाऊ म्हटलं मावशी, पण दुपारून ऊन म्हटलं लय ऊन तपते ना, आ सकाळून जमलं असतं मस्त थंड्या थंड्या पारगीनं, सकाळी म्हटलं 6 वावरात आणि 1 सुट्टी, अहो सकाळचं नाही जम, सकाळचं काम नाही होत ना, आ सकाळचं काम काय 6 जाणे 1 घरी, कुठं काम होते, दिवसभरचं चांगलं राहते, मस्त जेवण खावण करून आरामात निघजा, 10 10:30 वाजेपर्यंत वावरात, हा मस्त 2 जेवणाची सुट्टी आणि मग 1/2 जेवण करा लोटपोट व्हा, 9:30 लागजा कामाले, मग अजून 5 सुट्टी। हुशार आहे बा शांता मावशी, हा नाही म्हणते सकाळचं काम नाही निघत, अमाय तर बरोबर नाही काय बाबा, हा सकाळून काम नाही निघत ना, बिगार भरल्यापेक्षा दुपारचंच परवडते मले, सकाळचं आवडतच नाही ना, आता ऊन बी तर नाही आहे जास्त, हा आता ऊन नाही तपत ना। असं आहे काकूचं काम, आता काकूच्या वारात काम आहे तर ऊन नाही तपत म्हणते, आणि लोकांच्या वारात कामं राहते तेव्हा ऊन तपते काय काकू? अव तसं नाही आहे, ऊन गिन तपते माझ्या वावरात ऊन तपते असं नाही आहे, ऊन नाही तपत, पण मी म्हटलं आता कमी तपते ना ऊन, त्याच्यानं म्हटलं सकाळून नाही जाऊ दुपारूनच जाऊ, ये जा मग उद्या दुपारूनच ये जा, निघ जा लवकर, नाही तर अजून तुम्हाला 10 वेळा बोलावाले या लागन, चालावं चालावं, ठीक आहे ना मावशी येईन ना येईन, कोण कोण आहे म्हटलं? आता सगळ्यात पहिले मी तुयाच घरी आली बा, आ मी आहे तुम्ही दोघी आहे, अजून इकडे गावात जाऊन पाहतो कोणी येईन तर, आ प्रीतीच्या घरी जाऊन पाहतो, तिकडे मंदा आहे आशा आहे याच्या घरी जाऊन पाहतो, शोभाबाई काय माहित येते नाही येत, जाऊन पाहन येईन तर येऊनच जाईन, हो 5-6 जणी राहिल्या म्हणजे होऊन जाते 2-4 दिवसात, जाऊन पा मग मावशी तुमच्या घरावर म्हटलं, ह्याच बाया मी माया वारात लावून देईन मग 2 दिवसासाठी, अमाय फक्त 2 काहून 2 दिवसाचं काम आहे का तुझ्या वावरात? तसं तर काम बीम आहे म्हणा, पण म्हटलं मग पैसा पाणी नाही पाहिजे काय, लहान लहान फन आहे तर ते राहू देईन, मोठे मोठे जे तुरीचे आहे ज्वारीचे आहे ते वेचून टाका लागन, तूर पराठीचे मोठे मोठे राहते ते वेचून घेईन, मग बारीक चुरी खायचे तर मी घरच्या घरी वेचून टाकतो, पाय बोल आता अशी आई आहे, हा पाय बरं किती मेहनती आहे, पैसा वाचवते ते पैसा, बरोबर आहे ना शांता काकू, पैसा तर वाचवाच लागते, हा समोर पैसाच कामी येते ना, हो ते तर आहे म्हणा पैसा तर वाचवाच लागते, पैशाशिवाय तर काही होतही नाही, पैसा आहे तर सगळंच आहे, नाही तर काय मग मावशी, हा पैशाची बचत करा लागते, नाही तर काय मग मावशी, हा पैसा वाचवाच लागते म्हटलं, आता ह्या महिन्यात तिची शाळा लागन तर मग ॲडमिशन आहे, ड्रेस आहे शाळेचा, पुस्तक आहे, बॅग आहे, छाता आहे, हा लागतेच लागते ना शाळेत, बाय हो आमची ते बापा याची ॲडमिशन करा लागन, नाही तर काय मग मावशी, पहिले म्हटलं सामोरचा विचार करा लागते आणि मग पैसे खर्च करा लागते, नाही तर मग हाय पैसे तर उडवून टाका आणि उडवून टाका, हा मग वेळेवर तर 10 नाही भेटत कोणाले मागायला जाशीन तर, हो ते तर आहे म्हणा, म्हणून गिनून तर बरोबर राहिली, पैसे काय जपूनच ठेवा लागते ना, एकदम उडाव उडाऊ नाही करा लागत, नाही तर काय मग, बरं ठीक आहे बापा करा तुम्ही गोष्टी, येतो मी तिकून म्हटलं, हा सांगून देतो यायली बी, चालली व काकू मी बी आता लय भेटची आली होती, जातो आता मी बी, अमाय बस ना काहून चालली, हा करा ना कायच्या गोष्टी करून राहिल्या होत्या तर, हा मंदात चालली नाही मी तुमच्या मीटिंगच्या मंदात, नाही काकू मंदात गिंदात नाही आल्या, काही मीटिंग नाही चालू होती, त्या दिवशी आम्ही बाजारात गेलो होतो तर इनच तिकीट भरली रुपानं, माझ्याजवळ चिल्लर पैसे नाही होते तर तेच पैसे द्यायला आली होती मी तिकटीचे, हा काय म्हणणंच म्हटलं तशी तर तू दिसत नाही इकडे आणि आज कशी काय आली बा, तुया पोरीले विचारलं मी आता भेटली होती मला रस्त्यानं तर म्हणे आई म्हणे रुपा काकूच्याच घरी गेली म्हणे, हाव काय हो नाही तर मी आता तुझ्याच घरी जात होती आणि तिथून मग इथे येत होती रुपाच्या घरी रुपाले सांगायला, पण बरं झालं इथंच भेटली मला तू तर तेवढाच माझा टाईम वाचला, चांगलं आहे ना मग, नाही तर काय बरं येतो मग, हो या मग मावशी, चल मग रुपा मी येतो,
बर या मग सांगड्या, मी कामा धंदे करतो. प्रीती, अ प्रीती, प्रीती, अ प्रीती, घरी आहे का? कुठं गेली बाप्पा? प्रीती काकू या ना घरात. काय करून राहिली हो घरात? आ आवाज मी नाही देत. काही नाही काकू, कामच करून राहिली. या ना, या घरात, या या ना काकू, बसा. अव बसायला नाही आली मी, आता थोडीशी कामात आहे, आज काही बसत नाही मी, नंतर येईन म्हटलं आरामात बसायले. बरं ठीक आहे ना शांता काकू, नंतर ये जा. पण म्हटलं आता घरात आल्या तर बसत नाही काय, 5 मिनिटच बसा, जा जा मग. बरं ठीक आहे बापा, बसतो 5 मिनिट बसतो. पाणी गिनी पेता काय काकू? नाही नाही पाणी नाही पेत, नाही चहा पेत मी, सध्या काहीच नको देऊ मले, नंतर बनव जा आरामात. हा काय, पण कायची घाई आली म्हटलं? आ कुठं जाऊन राहिल्या तुम्ही एवढ्या गाईनं? आ कोणतं काम आहे म्हटलं? अव बाया पाहून राहिली मी पनवेत आले. आ उद्या वावरात बाया आहे तर म्हटलं येशीन काय, खाली असन तर चाल. खालीच आहे ना काकू, येईन ना. किती वाजता या लागते म्हटलं, सकाळून आहे का दुपारून आहे? दुपारून हो, दुपारून. सकाळून कुठं जमते, सकाळून काम धंदे राहते ना, सकाळून नाही दुपारून निघजो 10:30 वाजता. आ म्हणजे 10 वाजता निघजो, 10:30 वाजेपर्यंत वावरात, आणि मग संध्याकाळी 5 वाजता सुट्टी देईन अशी म्हणून राहिली मी. लवकर निघान घरून तर लवकर सुट्टी देईन, नाही तर मग तुम्ही वावरात यालेच 11 वाजवान, तर मग मी 6 ते 6:30 वाजू शकतो. असं आहे काय? नाही तर काय, मग असंच आहे. तुम्ही आता वेळेवर नाही येणार तर काय, वेळेवर सुट्टी देईन काय तुम्हाला? हो काकू, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले, रोज द्या लागते ना. मग काय फुकट रोज द्यान काय तुम्ही? हा काम नाही निघणार तर. नाही तर काय, मग त्याच्यानं म्हटलं 10:30 वाजेपर्यंत वावरात, आणि मी 5 वाजताच देईन ना मग सुट्टी. 5 ते 5:15 नाही करत, आणि 5:30 नाही वाजवत, 5:30 वाजेपर्यंत तर घरी येता तुम्ही. बरं ठीक आहे ना, येईन येईन. चाल मग येतो. बसा ना काकू, झाले काय 5 मिनिट? बसा ना. आ 2 मिनिटी नसन झाले तर जातो मी. जा ना आता, उद्या जा लागते ना वावरात, आज थोडी जावा लागून राहिलं तुम्हाला. आ आज थोडी जाऊन राहिले म्हटलं, बसा 5-10 मिनिट, जा मग. अव तसं नाही आहे, बसली तर बसणंच होते, अजून मला गावात बाया पाहा लागन ना. आता फक्त रूपाला सांगत ना, आणि लता होती लताला सांगितलं. आता तू हाय एक आणि मी, आपण चौघीजणी झालो, अजून दोघी तिघी पाहतो ना, भेटून जाईन तर. 5-7 दिवसाचं काम आहे, त्याच्यानं होय मी घाई करून राहिली. भेटून जाईन बाया तर जास्त दिवस नाही लागणार, आणि 3-4 बाया किती दिवस येतो मग आपण खाला. हा हप्ताभर लाव काय म्हटलं? भेटते ना, खालीच तर हाय, तिकडे मंदाताई खाली आहे, शोभा काकू तेही खाली आहे, राधा तेही खाली आहे, खालीच तर आहे सगळ्याजणी, घरीच तर राहून राहिल्या. हो ते तर आहे म्हणा, घरी तर आहे, पण म्हणते मग कोणी वेळेवर, मी नाही येत मावशी, मी नाही येत काकू, मला इथं जायचं आहे तिथं जायचं आहे, असं राहते ना. कोणी हाव म्हणते ना वेळेवर येतही नाही, त्याच्यानं म्हटलं सांगून द्यावं पहिलेच काय काय आहे तर. हो नाही पक्क सांगून द्या. हो ते तर आहे म्हणा, खरं सांगून द्याव, येतो नाही येत. नाही तर काय मग. बरं येजो मग, हा सकाळी निघजो 10 वाजता. ठीक आहे ना, ठीक आहे, येतो मग. प्रीती बसा ना काकू, बसा ना, चहा बनवतो म्हटलं. हा लई दिवसाबाद आल्या, चहा बनवतो मी, चहा घेऊन जा आता. अहो आता काहीच नको बनू म्हटलं, तू चाय नाही पाहिजे, पाणी नाही पाहिजे. एखाद्या दिवशी येईन ना मी आरामात येईन, तेव्हा नाश्ताही बनव आणि चायही बनव. मग म्हटलं मी आरामात येईन तेव्हा नाश्ता करूनच जाईन ना मी. बरं ठीक आहे, या मग. हो अमाय हे काय करून राहिली पप्पा आता? अहो आशा काय चालू आहे म्हटलं? आता घरी आहे तर ये समोरच लिपून टाकतो म्हटलं, चांगलं नाही दिसून राहिलं उखरलं वाकरलं. अमाय आता लिपत तू, एवढा मोठा उन्हाळा गेला ना, आ आता लिपत काय म्हटलं भिंत. काय होते मग? अहो पण म्हटलं आता पावसाळा लागन ना, आ मग पाणी येते तर अशीच तर भिंत खराब होते मग, सारवलं सुरवलं सगळं निघून जाते, आता खाली लिपलाप करत. एकदम म्हटलं पावसाळ्याच्या तोंडी. हो काका म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही, पण म्हटलं अजून भिंत लिपणार नाही तर जास्तच उकरून जाईन ना मग, त्याच्यानं म्हटलं लिपून टाकतो, उकर काय हो मग. बर लिप बा लिप. बर कर बा कर काम. कुठं निघाल्या म्हटलं इकडे? कुठं नाही हो, तू यास तर घरी आली मी तुया भेटीले. बोला ना काकू काय म्हणता? अहो काही नाही बायाच पाहून राहिली मी, तर म्हटलं चालशील काय उद्या वावरात पनवे चाले. उद्या पण आता मी ना सारवण सुरवण काढलं काकू, पाहा बरं आता भिंत लिपतो म्हणत होती आज आणि उद्या.
अव काय लिपत तू म्हणून तर राहिले मी. आता पावसाळा लागते, अजून लिपलाप करून राहिले तू, पूर्ण महिना तू आया जाईन. आजचा दिवस करून घे जेवढं लिपणं होते तेवढं, बाकीचं राहू दे. मग कर्ज म्हटलं चालत असं तर चालच. दुपारून आहे 10 वाजता निघजो घरून, 10:30 वाजता वावरात, आणि संध्याकाळी 5 वाजता सुट्टी. तिकून आल्यावरही करणं होते ना मग ये लिपलाप. होते की ते, पण म्हटलं संध्याकाळी मग घरचे कामं राहते ना, टिकून या, घर झाडा भांडे घासा, स्वयंपाक बनवा, कुठं टाईम भेटते मग? टाईमच नाही भेटत. बरं ठीक आहे, येऊन जाईन लेकाले, सकाळूनच पाहा लागन मला, लवकर उठा लागन 5-1 वाजता, सकाळी सकाळी 2 दिवस आणि होऊन जाते मग. हो तसं कर जो मग, सकाळी थोडीशी लवकर उठ जा, घंटात भर हे काम करत जाय आणि मग बाकी घरचे कामं करत जाय 10 वाजेपर्यंत. बरं तसंच करा लागन ना मला, ठीक आहे ना, येईन मग. बरं बरं ये जो मग. चाल मग येतो म्हटलं आशा, इकडे मंदाच्या घरी जाऊन पाहतो मी, तिले सांगून देतो. मंदाताईच्या घरी? हो, काऊन घरी नाही आहे काय ते? मंदाताईच काय माहित, येते नाही येत, जाऊन पा तुम्ही. सकाळी भेटली मला तर मने पाहून पणा जातो म्हणे मी आईच्या घरी, पाहतो म्हणे या 1-2 दिवसात. पाहून पणा जातो म्हणे काय? हो हो जाईन म्हणे बा या 1-2 दिवसात, जाऊन पा ना तुम्ही, जाऊन पा, येऊन जाईन तर येऊनच जाईन, भोका आला म्हणून तर येऊ शकते ते. आता घरी घरी आहे, इच्छा झाली असं, चला बा आई बाबाला भेटून या, पण जाऊन पा ना तुम्ही. मन गिन पलटलं मंदाताईचं तर येऊनच जाईन. बरं बरं ठीक आहे, जाऊन पाहतो मी. हो जाऊन पा मग. चालले चालले, जाऊनच पाहतो, सांगून घेतो, याच असन तर येईन, नसन याच तर नाही येणार. आहे ना आता 4-5 जणी, लता आहे, रूपा आहे, प्रीती आहे, आशा, या 4 जणी, मी 5. हो आहे ना 4-5 जणी होते. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू म्हटलं, उद्या भेटू मग नवीन भागात नवीन व्हिडिओत. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगत जा कमेंट करून, नक्की सांगा कमेंट करून. चला मग उद्या भेटू सायंकाळी 7 वाजता, तोपर्यंत बाय बाय.